घसा दुखत असल्यास गोमूत्र प्यावे, गुळण्या करून थुंकावे, त्यामुळे लवकर आराम मिळतो. बोलता बोलता घसा खवखवतो किंवा घशात सूज आली आहे, टॉन्सिलायटिस झाला आहे, या सर्वांसाठी गोमूत्र खूप फायदेशीर आणि गुणकारी आहे. त्याचप्रमाणे घशासाठी आणखी एक चांगले औषध आहे आणि ते म्हणजे हळद, ज्याला हिंदीमध्ये हळदी आणि इंग्रजीत टर्मरिक असे म्हणतात. अर्धा चमचा हळद थेट घशात टाका आणि काही वेळ तोंड बंद ठेवा. मग लाळसोबत हळद घशात उतरू लागते आणि तुम्हाला आराम वाटायला सुरुवात होते. पहिल्याच डोसमध्ये तुम्हाला खूप आरामदायक वाटते आणि आवश्यक असल्यास आपण दुसरा किंवा तिसरा डोस देखील घेऊ शकता. मुलांमध्ये टॉन्सिलायटिसमुळे घसा खवखवणे, यामध्ये हळदीचा एकच डोस घेतल्याने खूप आराम मिळतो. अशा प्रकारे टॉन्सिलच्या ऑपरेशनपासून मुलांना वाचवता येते. अशा प्रकारे हळद खाल्ल्याने खोकल्याची समस्याही थांबते. आल्याचा छोटा तुकडा तव्यावर गरम करा किंवा थेट विस्तवावर गरम करा. या तुकड्यावर थोडी हळद घाला आणि हा तुकडा तोंडात घ्या आणि चोखायला सुरुवात करा. हे सर्वात धोकादायक खोकला बरा करण्यास मदत करते, ज्याला डांग्या खोकला असे म्हणतात. आणि एक अतिशय प्रभावी उपचार, 1 चमचा आल्याचा रस, 1 चमचा मध आणि 1 चमचा खाऊच्या पानाचा रस. ते चांगले मिसळा, ते थोडे गरम करा आणि प्यावे. त्यामुळे खोकल्यामध्ये मोठा दिलासा मिळतो. डाळिंबाचा रस थोडासा गरम करून प्यायल्याने खोकल्यामध्ये आराम मिळतो. साधा पेरू खाल्ल्याने खोकला वाढतो, पण पेरू गरम करून खाल्ल्यानंतर खोकला थांबतो. काळी मिरी चोखल्याने खोकला थांबतो. लवंग चोखल्याने देखील खोकला थांबतो. धन्यवाद.